आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आज पुणे दौऱ्यावरती आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. कशा पद्धतीची एकंदर तुमची बैठक झाली आणि काय नेमकी भूमिका असेल महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने? पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका काँग्रेस पक्ष जिंकेल आणि त्यासाठी पूर्ण रणनीती काँग्रेस पक्षाची झालेली आहे, त्या पद्धतीचं काम सुरू झालेलं आहे. आता राज्यामध्ये जर आपण पाहिलं, ड्रग्ज प्रकरण आहे, एकंदर महाविकास आघाडीची एकंदर बदनामी करण्यात केली जाते, काय वाटतं तुम्हाला, खरंच बदनामी मुद्दाम केली जाते का? मग बघा, भाजपची जी मानसिकता आहे, हिंदू मुस्लिम वाद निर्माण करून तिथवर सत्तेच्या पोळ्या शेकण्याची जी मानसिकता आहे, ती पुन्हा या आर्यन प्रकरणाच्या पासून आपल्याला पाहायला मिळत आहे. मुंद्रा पोर्टवर जो पोर्ट एका भाजपच्या प्रधानमंत्र्यांच्या मित्राचा आहे, तिथे 21,000 कोटीचं ड्रग्स त्या ठिकाणी मिळतात, पण कुठली चौकशी होत नाही. आणि देशामध्ये या पद्धतीचं ड्रग्स आणून देशाची तरुणाई संपवण्याचं, त्याला नशेमध्ये घालण्याचं जे पाप बीजेपी जे करते आहे, आणि ते त्याच्यावरचं लोकांचं लक्ष डायव्हर्ट करण्याच्या दृष्टिकोनातून या पद्धतीचं एक प्रकरण बाहेर आणायचं आणि त्याच्या माध्यमातून लोकांची दिशाभूल करायची, हा जो भाजपचा खेळ आहे, आता लोकांना स्पष्ट झालेला आहे. लोकांचे मूळ प्रश्न जे आहेत, गरिबी आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, बेरोजगारी आहे, या सगळ्या प्रश्नाला, महागाई आहे, जीवनावश्यक वस्तू आहे, लोकांचं जगणं मुश्किल झालेलं आहे, या सगळ्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करण्याची भूमिका ही भाजपची आहे. आणि म्हणून यासारखे प्रकरण समोर आणून हिंदू मुस्लिम वाद निर्माण करून लोकांना गुमराह करतात. एक शेवटचा प्रश्न, पुण्यामध्ये महाविकास आघाडीबरोबर काँग्रेस जाणार आहे की सोबळावर लढणार आहे? ते येणारा काळ सांगेल.